एका हिरव्यागार जंगलात एक छोटा ससा राहत होता. नाव त्याचं होतं भोलू ससा. भोलूचं आयुष्य एकदम सोपं होतं. उठायचं, गाजर खायचं आणि झोपायचं. पण एक दिवस काय झालं माहीत आहे? भोलू उठला तर बघतो त्याच्या बागेतलं एकही गाजर उरलेलं नाही. तो ओरडला, "अरे देवा, माझा नाश्ता कुणी चोरलं?" समोरून कावळा म्हणाला, "कदाचित काटेसावरने खाल्लं असेल." भोलू चप्पल घालून निघाला काटेसावरच्या घरी. "अरे काटेसावर, माझी गाजरं तू खाल्लीस का?" काटेसावर म्हणाला, "नाही रे बाबा, मला तर केळं आवडतं." भोलू पुढे गेला. माकड, हत्ती, मोर सगळ्यांनाच विचारलं. शेवटी त्याला लक्षात आलं की त्यानं स्वतः गाजरं काल रात्री झाडाखाली ठेवली होती आणि पावसात ती वाहून गेली होती. भोलू डोकं खाजवत म्हणाला, "मग म्हणजे मीच माझं गाजर चोरलं." ते पाहून सगळे जंगलातील प्राणी हसत हसत लोळले. त्या दिवसानंतर भोलूने बागेत एक पाटी लावली. गाजर विसरल्यास स्वतःलाच दोष द्या. गाजर